व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाशरूपा तू स्वामी या. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधुजना नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक महादोषांसी दाहक. तोषोनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा. परंज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीचे. जननी परी त्वा पाळिले पित्या परी त्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिधले प्रेमसुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिले आघवे. जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालोनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखवेली. तुझण जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी घाली माझे. माझी अपराधांच्या राशी भेदोणी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध माता काय माणी तयाचा खेद. तेवी तो कृपाळू गोविंद माय बाप मज लागी. ओढंदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठोणी असतील. आराटी लागी मृदुता कोठोणी असेल कृपावंता. पाषाणाशी गुलमलता कैश्या परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी आम्ही भिक्षेसी घालुनी झोडी. येणे तुझी ब्रिदावळी कैसी राहिलो गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता कोठोणी आणिली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्ने पुरवली मध्यराती. ऋषीस्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थित मधुर वचने. अंगीकार केली या जणी मजा हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ तेने अंतरी होतसे विव्वळ. ऐसे असोणी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकर धरले हळाहळा तेने निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिणली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी अधमाहुणी अधम. विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार. कामकल्पनेसी थार दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन श्रांग धरा. तुवा अंगीकार केली या गदाधरा कोण दोषगुण गणील. नीच रतली रायाशी तिची
तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड वोहळ, गंगेसी मिळता गंगाजळ, काग विष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे. तसा कुझातई मी अमंगळ, परी तुझा म्हणवतो केवळ, कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अव्हेर समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंद श्रीहरी. तुझ्या नामाची अपमरित शक्ती, तेथे माझे पापे किती, कृपाळू वा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारे. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती, हेची मागतो पुढत पुढती, परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्वारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नरसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीत गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुण प्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछण धरा, भयक्रुद्ध नाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा, मधुमर दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्रमूर्ते. शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगत व्यापका जगत्तर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनीच नधेया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, व्यंकुटवासिया निरूपणा, भक्त कैवारिया गुणधामा, पावा माये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरे आठवला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदिवी तसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर, सावळीतून सुकुमार कुंकुमाकार पादपद्ये. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा, घोटी व सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनीळाची ये परी. चरणी वाळे घागरिया, वाकीवरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची ये परी. गुडघे मांडिया जानस्थळ, कटीतटी किंकणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटीवरते नाभिस्थान, जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवरी शोभे घन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहुणी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख, विद्युल्यते चिये परी. हृदयी श्रीवत्सलांछण, भूषण मेरवी श्री भगवान, तयावरते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय भाऊदंड सरळ, नखे चंद्रापरी सतेजाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पल्लाची ये परी. मनगटीची विराजिती कंकणे, बाहुवटी भाऊभूषणे, कंठी लेयली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरु ते मुख कमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुख चंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अद्रा माझी दंतपक्ती, जीवाजेसे लावण्य ज्योती, अद्रामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेते पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले,
बरवे पणशी गेसी आले, दोन्ही पातयांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुटे आणि किरीटी, सुभोवती झिळमिळ्याची दाटी, त्यावर मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेटी देखिला. ऐसा तू देवादी देव, गुणातीत वासुदेव, माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुणिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रित्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागाधिक करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारोणी पादारविंदा, मग प्रदक्षिणे आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथावती पूजला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुती शास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तासे सका तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परत्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसवा विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसा वर, जणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजय करे जगाते. लग्नार्थीयाचे व्हावे लग्न, धनार्थीयाचे व्हावे धन, पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजय आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई स्वक्ता लागून, व्याधिष्टांची पीडा हरण, तात्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथपठने सरावा भोग, योगाभ्यासियासी योग, पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथपठने करुणिया. विद्यार्थीयासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेचे दीजे मन, एवढे मागतो वरदान, कृपाणी दे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवी दासासे दिदले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एकण विसंबे. इच्छा धरोणी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामणेसे साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस, कन्यार्थीयाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत, साचन माणी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिदला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलुनिया स्वानंद कंदा, सुखी केले तयवेळी. वस्ताचे परी भक्तासी, मोहे पाढावे धीनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालेसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषिनी वैकुंठनायक, वर दिदला अलौकिक.
जेणे सुख सकळासी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळासी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणि न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्ण आनंद प्रेमसुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमोळी, शेषाद्री पर्वती हुबा असे. देवीदास विनवई श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यराती, बैसुनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवणी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.